रंगीत पाखरू. लेखक अनिल अवचट. ते चिमणीचं पिल्लू होतं सगळ्यांचं लाडकं. सगळ्या झाडांवर ते एकटंच होतं ना त्या वयाचं. त्यामुळे प्रत्येक घरट्यात जाऊन मावशांकडून काकांकडून नुसते लाड करून घ्यायचं. कुणाच्या घरट्यात अंडी दिसली की विचारच सुटायचं, यातनं पिल्लं कधी बाहेर येणार? मग ती बाहेर आलेल्या माझ्याशी खेळतील का? आमचं भांडण झालं तर मग काय करायचं? असे त्याचे लाख प्रश्न. सगळ्यांची करमणूकही व्हायची आणि भंडावूनही सोडायचं ते सगळ्यांना. हिवाळ्यात कुठून कुठून नवे पक्षी यायचे पाहुणे म्हणून. त्यांच्याशीही हे पिल्लू खूप गप्पा मारायचं. त्यातल्या एका रंगीबेरंगी खंड्याला तर जाऊन चिकटलंच. त्याची लांब चोच, पंखांना चमकता निळा, पोटावर पांढरा पट्टा. आपलं पिल्लू अगदी भारूनच गेलं. त्याच्याबरोबर नदी शेजारच्या झाडावर जाऊन बसायचं. खंड्यानं या पिल्लाचं नाव ठेवलं बंड्या. खंड्या जे करील ते बंड्या करून बघायचा. खंड्या झेप घेऊन पाण्यातला मासा पकडायचा तर बंड्याही गेला ते करायला आणि धापकन पडला पाण्यात. गटांगळ्या खायला लागला. तसं खंड्यानं चोचीनं ढकलत त्याला किनाऱ्याला आणलं कसं बसं. आईनं बजावलं बंड्याला, खंड्या पक्षी वेगळा आहे, आपण वेगळे आहोत. तो करेल तसं करायला जाऊ नकोस यापुढं. हिवाळा गेला तसा खंड्या दिसेनासा झाला. बंड्याला आता एकटं एकटं वाटू लागलं. सारखा समोर खंड्या दिसायचा. त्याचा तो चमकता रंग, नाहीतर आपला हा कळकट मळकट रंग. त्याची ती डौलदार लांब चोच, नाहीतर आपली ही खुडूक चोच. त्याची ती पाण्यावरची झेप, कुठे तो आणि कुठे आपण. आई मागे भुणभुण लावली, मला का नाही तसला रंग? काय बोलणार त्याच्या पुढे? त्याने पोपट दादाच्या अंगाला अंग घासून पाहिलं, चोचीला चोच घासून पाहिली, पण बंड्या आपला तसाच. मोर मामाकडे गेला. मामाने तर त्याला पिसाऱ्यावर घेऊन हिंडवलं. पिसाऱ्याचे रंगीत कण चिकटले अंगाला, पण झटकल्यावर निघूनही गेले. परत बंड्या आपला तसाच. त्याचं हे वेड वाढतच चाललं. पक्ष्यांमधल्या सायकियाट्रिस्टने, काउन्सिलरनेही हात टेकले. नंतर आली रंगपंचमी. पोरं धुवाधार रंग खेळू लागली. बंड्या लागला नाचायला आणि गेला त्यांच्यात. पोरांनाही गंमत वाटली. तऱ्हेतऱ्हेचे रंग तर उडवलेच, पण काहींनी त्याला धरून रंगांच्या बादलीतच टाकलं. मग गडबड झाली. बंड्या कसा बसा बाहेर आला आणि थकून घरट्याशी येऊन पोचला. त्याचं हे ध्यान पाहून सगळे हसायला लागले खदाखदा. त्यावर तो आणखीनच चिडला. आधीच त्या रासायनिक रंगांमुळे अंगाची लाही लाही होत होती. काही रंग तर ऑइल पेंटचे होते. त्यांनी अंगाला आला होता चिकटपणा. मग आईनं त्याला नदीवर नेऊन आंघोळ घातली. रंग लागले पाण्यात वाहायला. तसा माशांना त्रास सुरू झाला. ते येऊन म्हणू लागले, बंड्या कुठून रे आणलीस ही घाण? पुढे ऑइल पेंटचे डाग जायला काही दिवस लागले. हळूहळू त्याचा मूळ रंग दिसायला लागला. किती छान आहे आपला रंग, बंड्याला प्रथमच जाणवत होतं. नंतर हिवाळ्यात त्याचा दोस्त खंड्या आला. तो तर म्हणाला, बंड्या खरं सांगू का, मला तर तुझाच रंग आवडतो. याला बेज कलर म्हणतात, किंवा ऑफ व्हाईट किंवा ब्रोकन व्हाईट. किती छान छटा आहे ही रंगाची, सौम्य आहे. आणि पंखावरचं त्याला शोभणारं रेघांनी काढलेलं हे डिझाईन तर वाह, बंड्या नशीबवान आहेस तू. ही पसंतीची पावती ऐकून तर बंड्या मोहरून गेला. लगेच नदीवर जाऊन पाण्यात स्वतःला बघूनही आला. आता त्याची खंड्याशी आणखीच घट्ट दोस्ती झाली आहे, आणि तीही बरोबरीच्या नात्याने. गोष्ट संपली. धन्यवाद. नमस्कार. आज आपण प्राणी पक्ष्यांच्या नावे जमीन, पाणी आणि हवेचा उपक्रम घेणार आहोत. हा उपक्रम आपल्या मुलांचे लक्ष केंद्रित करण्याची आणि मोठ्या स्नायू विकसित करण्याची क्षमता वाढवतो. प्रथम जमिनीवर 3 मोठे गोल आखून घ्या. एक जमीन, दुसरे पाणी आणि तिसरे आकाशासाठी. आता जर आपण कावळा म्हणत असाल तर मुलाला आकाश म्हणून चिन्हांकित केलेल्या गोलामध्ये उडी मारणे आवश्यक आहे. जर आपण एखाद्या प्राण्याचे नाव दिले तर मुलाला जमीन म्हणून चिन्हांकित केलेल्या गोलात उडी मारली पाहिजे, आणि जर आपण मासा म्हणाल तर मूल पाणी म्हणून चिन्हांकित केलेल्या गोलात उडी मारेल. या सूचना देण्यापूर्वी मुलांना हा खेळ स्पष्ट करा.
शक्य असल्यास कुटुंबातील सर्व सदस्यांना या खेळामध्ये सहभागी होण्यासाठी सांगा. जर मूल 4पेक्षा मोठे असेल तर खेळाची काठिण्य पातळी वाढवावी. मुलांना प्रश्न विचारावे आणि त्यांनी गोलात उडी मारल्यावर त्यांना त्या प्राण्याची, पक्ष्याची किंवा पाण्यातल्या प्राण्यांची वैशिष्ट्य सांगायला सांगावीत. चला तर हा उपक्रम मुलांबरोबर खेळा आणि आम्हाला कळवा की हा उपक्रम कसा वाटला. धन्यवाद.